त्याची इच्छा होती थांबावा, पण साथीदाराने ते थांबून दिले आणि माझ्या आयुष्यातच त्या सगळ्या साथीदारांचे सहकार्य पाठिंबा हा त्यांचा महत्त्वाचा होता. अजी वाटत होतं आपण समजूच काढू त्यांची, पण त्यांच्या आग्रहाची तीव्रता बघितल्याच्या नंतर आणि साहजिकच त्याच्याबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यातून अनेक जणांच्या त्यांची आग्रहाची सूचना आल्याच्यामुळं हा निर्णय मला घ्यावा लागतो. लोकशाहीमध्ये लोकांची इच्छा एका विशिष्ट लाईनच्या पुढे जाळवता येत नाही आणि त्याबरोबर हा निर्णय मी फरत घेतो. आता फरत घेतल्याच्या नंतर एक दिवस झाली दिसते मी काही ठिकाणी सोलापूर लावतो, आणखीन काही ठिकाणी होतो, ते ठिकठिकाणी निर्णय फरत घेतल्यामुळं पक्ष संघटनेचं जे कार्यालय आहे ते अधिक जोमाने काम करायच्या उमेदमध्ये आहे आणि माझ्या वरती असा पक्ष म्हणून राष्ट्रवादीला लाभ होईल असं चित्र मला दिसतं. साहेब, शिवसेने ठाकरे गटाचं मुखपत्र असलेल्या सामनामधून तुमच्याबद्दल काल मोठं विधान केलं गेलं आहे की शिवसेना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतःचा वारसदार, पक्षात वारसदार तयार करण्यासाठी अपयशी ठरले. त्यांच्या शब्दाला दिल्लीत किंमत आहे, महाराष्ट्रामध्ये मोठी किंमत आहे, परंतु पक्षामध्ये वारसदार तयार करण्यामध्ये पवार साहेबांना अपयश आले. अरे आम्ही काय केलं हे त्यांना माहीत नाही. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही पक्षाचे सगळे सहकारी जे आहोत अनेक गोष्टी बोलतो, वेगवेगळी मते असतात, पण ते बाहेर जाऊन त्याची प्रसिद्धी कधी करत नसतो. हा आमच्या घराचा प्रश्न असतो आणि घरामध्ये आमच्या प्रत्येक सहकार्याला ठाऊक आहे की आपला पक्ष पुढे कसा जाणार आहे, पुढे नवीन नेतृत्वाची फळी या पक्षामध्ये कशी तयार केली जाते याची खात्री पक्षाच्या सगळ्या सहकार्याला. आणि एक साधं उदाहरण सांगतो की 99 साली ज्यावेळेला आम्ही लोक सत्तेवर आलो राज्यात आणि त्यावेळेला मंत्रिमंडळ करायचं होतं, काँग्रेस आणि आमचं संयुक्त मंत्रिमंडळ होतं आणि त्यावेळेला त्या नव्या मंत्रिमंडळामध्ये ज्या सहकार्यांना आम्ही त्या ठिकाणी सहभागी करून घेतलं त्याच्यामध्ये ज्यांचे पाटील होते, त्याच्यामध्ये अजित पवार होते, त्याच्यात दिलीप होळसे पाटील होते, त्याच्यात देशमुख होते, आपल्या आधार पाटील होते, अशी अनेक नावं आहेत की त्यांच्या आयुष्याचा पहिला सत्तेचा हा काम होता आणि त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी केली. असं मी मंत्रिमंडळात होतो पण माझी सुरुवात राज्यमंत्री म्हणून झाली. राज्यमंत्री म्हणून काही वर्ष काम केल्यावर मग मला प्रमोशन मिळालं. पण आता मी जी नावं घेतली ते सगळेजण कॅबिनेट मंत्री म्हणून आम्ही त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी केली आणि महाराष्ट्राने बघितलं की त्या प्रत्येक व्यक्तीने आपलं कर्तृत्व दाखवलं आणि त्यामुळे आम्ही तयार करतो किंवा करत नाही हे कुणी लिहिलं त्याचं महत्त्व आमच्या दृष्टीने काही नाही. ते लिहिलं त्यांचा लिहायचा अधिकार आहे, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आम्हाला ठाऊक आहे की आम्ही काय करतो त्याच्यात आम्हाला सवाल झाला. आणि बऱ्याच वेळा आता महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाकडून काँग्रेसवर टीका होणं असेल किंवा राष्ट्रवादीकडून काँग्रेसवर अशा एकमेकांवर टीका चालल्यात, भविष्यात ही महाविकास आघाडी त्याचा काही परिणाम याच्यात होणार नाही. राजकीय पक्षांच्या कार्यक्रमामध्ये धोरणामध्ये प्रत्येकाची भूमिका सहकार्याच्या सहकारी पक्षाच्या बरोबर 100% असेल असं कधी होत नाही. काही गोष्टी पूर्वभाग असतात, वेगळी होत असतात, धोरणं असतात, पण त्याच्यामुळे आमच्यात कोणाचा काही गैरसमज नाही. साहेब, कर्नाटक निवडणुकीच्या निमित्तानं काल तुम्ही दिपाणीला होतात, आपले 9 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत राष्ट्रवादीचे, काय वाटतं या ठिकाणी बदल होईल का? आणि दुसरं म्हणजे हा आमचे 9 उमेदवार हे काही बदल करणार नाही. आम्हाला तिथे इंट्री करायची होती आणि ती इंट्री करण्याच्यासाठी आम्ही 8 लोक उभे केले. ते करत असताना आम्ही काळजीही घेतली, 2 महिला त्याच्यामध्ये आहेत, 3 अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम समाजाचे आहेत, दलित त्याच्यामध्ये आहेत, लिंगायत त्याच्यामध्ये, तिची वेजर कमिटी,
आणि इतर जे कम्युनिटी आहेत त्या याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना ही संधी द्यायचा प्रयत्न केला. आणि ती निवड करताना ती काही निफानीचं एक आहेत, बाकी वेगवेगळ्या जिल्ह्याचे आहेत, म्हैसूरचे आहेत का तिकडे बंगलोरचे आहेत, म्हणजे विस्तारित त्या ठिकाणी आम्ही पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळं त्याच्याबद्दल कोणाला भाष्य करायचं असेल तर ते करू शकतात. आपण पाहतो की भाजपची सत्ता कशा प्रकारे आली तुम्ही पाहिलेलं आहे, पण आताच्या परिस्थितीमध्ये एकूण देशभरात आपण सर्वांनी एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय आणि कर्नाटकात मात्र काँग्रेसनं आपल्याला सोबत येण्यापासून नाकारलं असं म्हणता येईल, काँग्रेसची भूमिका? आम्ही काँग्रेस किंवा विविध पक्षांशी कर्नाटकात बोललो नाही, आणि त्याचं कारण आम्हाला सुरुवात ही शून्यापासून करायची. ज्या वेळेला आपल्याला शून्यापासून सुरुवात करायची असेल आणि ज्या वेळेला आपण विविध पक्षांना एकत्र घेऊन जायचं म्हणत असेल निवडणुकीला, त्यावेळेला त्या पक्षांना आपण काही शक्ती देऊ अशी खात्री द्यावी लागते. आम्ही सुरुवातच करतोय तर त्यामुळे आम्ही अशी खात्री त्या ठिकाणी दिलं ही योग्य होणार नाही, आणि मर्यादित जागा आम्ही जातो आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा वाईट असा काँग्रेसवर होणार नाही ह्याची काळजी आम्ही घेतली आणि या निवडणुकीत आम्ही पुढे गेलो. निवडणुकीच्या निमित्तानं साहेब फडणवीसांचं एक वक्तव्य आहे, राष्ट्रवादीचं पार्सल महाराष्ट्रात पुन्हा पाठवून द्या, त्याचं काय करायचं हे आम्ही बघतो असं फडणवीस म्हणतात. काही बोलू शकतात असं आहे की त्यांचं वैशिष्ट्य आहे की काही काम न करता फक्त शब्दांचा खेळ करायचा, आणि शब्दांचा खेळ करायच्यासाठी काही लोक वाकवणार असतात. आता आजच मी इथं आल्या बघितलं तुमचे एक खर्च काढले काय त्यांचं नाव भाजपचे अध्यक्ष कोण बहुतेक त्यांच्या सैन्यासह एखादं चुकी की जय शिक्षण संस्थेमध्ये मी सभासदच नाही, आणि सभासद नसताना मी त्या ठिकाणी ताबा घेतला. आता साधी गोष्ट आहे की रयत शिक्षण संस्थेमध्ये गेले 40 वर्ष मी सभासद आहे, तुम्हीच या ठिकाणी मला अनेकदा बघितलेलं असतं, पण असं एक फोलकटपणाचं विधान एका जबाबदार पक्षाच्या नेतृत्वाने कळलं याच्याकडे दुर्लक्ष केले. साहेब समी बावनकुळेंचा विषय काढला त्यामध्ये त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की ज्यांनी अध्यक्षपदासाठी रयतची घटना बदलली ते पक्षाचं अध्यक्षपद कसं सोडतील असं. जयची घटना बदलली का? आज कुठल्याही जयच्या पदाधिकाऱ्याला विचारा, जयची घटना बदलली आहे काही आणि काही करता. मी स्वतः मॅनेजिंग काउन्सिलर, आता तर अध्यक्ष आहे पण मॅनेजिंग काउन्सिलर, चव्हाण साहेब ज्यावेळी होते, वसंतदादा ज्यावेळी होते, त्या काळात सुद्धा मी होतो आणि मी अनेक वर्षात तिथंच आहे. तर घटना बदलायचं कारण काय? जर मी मॅनेजिंग काउन्सिलला 30 वर्षाच्या मध्ये निवडून येऊ शकलो याचा अर्थ घटनेमध्ये बदल करण्याचं काही कारण नाही. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा परिणाम मला असं वाटतं त्याच्यातलं काही ना काहीतरी नॉन बीजेपी फोर्सेस आहेत त्यांना त्याचा लाभ होईल. एकीकडे महाविकास आघाडीचे आपण गुजरात चव्हाण मात्र आपल्यावर सातत्यानं त्यांच्या पक्षात त्यांचं काही स्थान आहे ते ए आहे का बी आहे का सी आहे का डी आहे ते पहिल्यांदा चेक करावं, आणि त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही सहकार्यांना विचारलं तर ह्यांची कॅटेगरी कोणती आहे त्याची तुम्हाला खाजगी सांगतील, जाहीर नाही सांगा. साहेब कर्नाटक विधानसभा निवडणुकीमध्ये बजरंग बली की जय हे नारे दिले जात आहेत, कुठेतरी यामुळे बेरोजगारीचा मुद्दा आणि बेरोजगारी असं आहे की आम्ही लोक शपथ घेतो फॉर्म भरताना त्या शपथेमध्ये आमचा लोकशाही आणि सिक्युरिटीझम धर्मनिरपेक्षता याचा विश्वास आहे अशी आम्ही शपथ घेतो. असं हे आमदार झाले मंत्री झाले याच्या शपथ होते हे वाक्य होतं. ज्यावेळेला आम्ही शपथ घेतो राज्यपालांच्या समोर घेतो
स्पीकरच्या समोर घेतो, लोकांच्या समोर घेतो, त्यावेळेला धर्माच्या आणि जातीच्या नावानं मत मागणं या संस्थेचा भंग आहे. आणि मला गमत वाटते की देशाचे प्रधानमंत्री या प्रकारची भूमिका लोकांच्या समोर मांडतात. आज तिथली निवडणूक तुम्ही कामाला बघा, तुमच्या हातात सत्ता होती, तुम्ही काय गुण दाखवले हे सांगा. आज त्या ठिकाणी कुठेही गेलं तर लोक सांगतात 40%, 40%. आपल्याकडे दुसरं बोलतात, यांच्या हातात सत्ता आहे, त्यांच्याबद्दल काही ना काहीतरी लोकांच्या काहीतरी डोक्यात बसलेलं आहे आणि ते त्यांनी अनुभवलं आहे. त्यामुळे असं फरक माझ्याकडे या वेगवेगळ्या सावंतवाडीच्या भागातले एक आमचे जुने सहकारी राजकारणाच्या बाहेरचे ते भेटले, त्यांना मी सहज विचारलं काय चित्र तुमच्याकडे राजकीयदृष्ट्या, तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे बदल आहे. म्हणजे कसं होणार, ते म्हणजे सकाळी मी फिरायला चाललो होतो, फिरायला जाताना शाळेची मुलं 5वी 6वीची दफ्तर घेऊन चालली होती आणि एक माणसाची गाडी गेली आणि ती बघितल्याच्यानंतर त्या मुलांनी घोषणा दिल्या, गद्दार गद्दार, खोकेवाले खोकेवाले. आता हे 9-10 वर्षाची मुलंसुद्धा बोलायला लागली, याचा अर्थ खोक्याचा संदेश कुठून गेलेला आहे हे आपल्याला दिसतं. आणि असं करणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दलची चिंता काय करायची. साहेब तुम्ही आता आमदारांच्या घराच्या भाड्यापोटी जवळजवळ 148 कोटी रुपयांचा बोजा सरकारवर पडतोय. खोल्या नसलेल्या आमदारांना 1 लाख रुपये घर भाडं दिलं जातं. नरिमन परिभागातील मनोरंजक बघतो सरकारच्या बाबतीत ह्या गोष्टी सारख्याच वारंवार घडतात. असं की हे मी भाष्य करू शकत नाही. महाराष्ट्राची विधानसभा आणि तिथं प्रशासन याचा मला अजिबात संबंध येत नाही. साहेब आपण डायरेक्ट शेतात गेला होता, पाहणी केली, काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? दुर्दैवानं ह्या अतिवृष्टीने अनेक ठिकाणी नुकसान झाले. पिकं गेली, तुळशीचा कांदा द्राक्ष आणि भाजीपाल्याची पिकं याचा परिणाम झालेला आहे. आणि लोक वाट बघतात, सांगण्यात आलं तिथले कोणते पालकमंत्री की उद्या चालला त्या ठिकाणी लोक शेती पाहणी करतील. पण अनेक ठिकाणून अशी माहिती मिळते पाहणी करायला कोणी आलं नाही. आणि काही ठिकाणी म्हणतात लोक आले, पाहणी केली, पण आता 15 दिवस झाले पण मदतीचं काही आमच्या हातामध्ये आलेलं. आणि त्यामुळे मदतीच्यासाठी लोक अस्वस्थ आहेत. मला असं वाटतं की ज्यावेळेला लोकांचं असं संकट येतं तेव्हा पक्ष वगैरे याचा विचार न करता राज्यकर्त्यांनी सगळ्यांना घेऊन ते प्रश्न सोडायला हातभार लावा, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. अनेकदा असं आम्ही केलं. सध्याच्या मंत्रिमंडळाचं कामकाज कसं चाललंय असं वाटतं? असं तुम्ही सांगायचं, मी पार्लमेंटमध्ये जे काम करतो तिथे सांगू शकेल. त्यात तुम्ही राजीनामा दिला, त्याच्यानंतर मागेही घेतला आणि सगळ्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन केलं होतं की आता पुन्हा कामाला लागा. पण याच्या विरुद्ध म्हणजे भाजप खरं तर हेच सगळी गोष्ट स्क्रिप्टेड होती, याच गोष्टीवरच अडून राहिले. भाजपला म्हणजे काय हाच प्लॅन घेऊन बॅड पॉलिटिक्स करायचं असं वाटतं? त्यांनी हे सगळंच असावं. आम्ही काम करत होतो, आम्ही आमच्या कामाचा सगळं पक्षाचा विस्तार करू आणि त्यांनी अशा प्रकारचे प्रश्न अशा प्रकारचे मुली वाढत बसावं आणि त्याचा आमच्या दृष्टीने काही चिंता करण्याचं कारण नाही. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं काही बोलणी सुरू आहे? अजिबात बोलणी सुरू नाही. बोलणी करणार केलं पाहिजे. मी मुंबईला गेल्याच्या नंतर जरूर आमच्या बाकीच्या सरकारांशी बोलेन, उद्धव ठाकरेंशी बोलेन, नाना पटोलेंशी बोलेन आणि अन्य जे पक्ष आहेत उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष त्यांचं स्वरूप आज रायगड जिल्हा किंवा आणखी काही भागात मर्यादित असलं तरी सुद्धा विचारानं आणि कामाच्या आणि फुलं ज्या दिशेनं आवाज द्यायचं त्या दिशेनं एक स्वस्थता असलेले जे घटक आहेत दावे विषयीचा त्यांच्याशी बोलावं हे मी आमच्या सरकारांना सुचवणार आहे. आणि त्यातनं काहीतरी एक चित्र महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास वाढेल असं तयार करण्याच्यासाठी प्रयत्न केले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका साहेब सातत्यानं पुढे ढकलल्या जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सातत्यानं पुढे ढकलल्या जात आहेत. साधी गोष्ट, या सरकारला
लोकांना सावध जायची भूमिकाच नाही आहे त्याची. तुम्ही काय वंचित आता शिवसेनेसोबत आहे पण महाविकास आघाडीचा घटक नाहीये. तुम्ही जेव्हा म्हणताय शेकाप आणि इतर डावे पक्ष आहेत त्यांची मोड बांधत असताना वंचित बाबत काय विचार केला त्याला? बाकी त्यांची ओळख झाली ना, त्याच्या आता मी जे शेकाप सांगितले हे मी काय उद्धव ठाकरेंशी बोलले नाही, मी पती काय पतींच्याशी बोलले नाही. ते मला त्यांच्याशी बोलावं लागेल. तसं त्यांच्या मनात वंचित किंवा आणखीन काय असेल तर ते जाणून घ्यावं लागेल. अद्याप आमच्यासुद्धा हा विषय कुणी मांडलेला नाही. असं म्हणतात कारण त्याचे एक न्यायाधीश त्याचे 14 तारखेने निवृत्त होत आहे, त्याच्यापूर्वी त्यांना हा निकाल द्यावा लागेल असं या क्षेत्रातले लोक सांगतात. जी नामवंत वकील दिल्लीमध्ये आहेत ज्यांनी ही केस चालवली त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर त्यांना असं वाटतं की हा निर्णय की जे गृहस्थ निवृत्त व्हायचे त्याच्यापूर्वी ती देते. लोकशाही जिवंत राहील काय तुम्हाला अपेक्षा आहे? असं की लोकशाही जिवंत राहिली त्यासाठी तर आमचं यांच्याशी भांडण आहे, त्याचं दुसरं भांडण काय करायचं? साहेब भाजप संपूर्ण राज्यामध्ये त्यांचे केंद्रीय मंत्री प्रत्येक लोकसभा मतदारसंघात पाठवते, दर महिन्याला एक केंद्रीय मंत्री त्या त्या लोकसभा मतदारसंघात येतोय, अशा पद्धतीचं बूथ प्लॅनिंग एनसीपीचं सुरू आहे काय? काय सांगा ते जे येत आहेत त्या भागातले त्या जिल्ह्यातले लोकांचे जे प्रश्न आहेत आणि लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याची माहिती घेऊन दिल्लीत जाऊन मंत्रिमंडळातनं हे प्रश्न सोडवायला त्यांनी हातभार लावला तर आम्ही त्याचं स्वागत करू. बाकी येत असेल तर या महाराष्ट्र तसं काही कोणा नाही म्हणत नाही. आमच्याकडे या बसा दोन खाल घास खा काय साहेब. राज्यात एकीकडे अवकाळीचं संकट आहे, तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी करून आलाय, दुसरीकडे मुख्यमंत्री हे कर्नाटकच्या प्रचार व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळालं. असाही त्यांचे काही दोष नाही. यांचे मुख्यमंत्री होत हे भाजपचे समोर आमदारांच्यामध्ये आणि त्यामुळे तिथून जो आदेश होईल आणि भाजपमध्ये नागपूरला त्यांना संस्कार मिळाल्यामुळं आदेश द्यायची संस्कृती आहे, तो आदेश जे देतील ते विचारा शिंदेना मान्य करावा लागेल. साहेब एक प्रश्न आहे, केंद्रीय गृहराज्यमंत्री मिश्रा ही या ठिकाणी भेट घेतली त्यांनी साताऱ्याला. कोणते असं मी इतके वर्ष फाजवणीमध्ये तुझी या नावाचं म्हणते हे मलाही माहिती. खासदार उदयनराजेंना मोठी जबाबदारी देणार आहेत ते म्हणाले होते की आणि उदयनराजे जबाबदारी दिली तर राष्ट्रवादीला काय फटका बसेल? नाही असं की मी काही जास्त होऊ इच्छित नाही पण सिनियर पक्षांच्या निवडणुकीत कोणाला फटका बसतो हे बहुतेक समजलं असेल. लोकसभेला सातारा लोकसभेला आपल्या पुढे काही चेहरे आहेत का? अजून आम्ही काही ती चर्चा केली. राज्याचा आपण पाहताय पण जिल्ह्यामध्ये जो बालेकिल्ला राष्ट्रवादीचा तो ढासळत चाललाय, त्याच्या संदर्भात काय आपण करणार आहे? तुम्ही म्हणता दासळी चालला आणि आम्ही आकडेवारी पण तशीच सांगते. आम्ही सांगतो की शक्तिशाली होते कारण नुसतं मी इथे येतो म्हणण्याच्या नंतर जे फायदे हे दासळण्याचं लक्षण नाही, हे आणखीन केल्याची उंची वाढण्याचं लक्षण आहे. काल काही खुर्च्या बदलल्या जाण्याची शक्यता आहे का पदाधिकारी मध्ये? त्याचं व्यवस्थित इथे काढू नका. रेस म्हणजे आम्ही राजकारण. काल कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा कार्यक्रम झाला, अजितदादा स्वतः उपस्थित होते तर त्यावेळेस जाहीर भाषणामध्ये अजितदादांनी जी आता सरकारची कार्यपद्धती आहे त्याच्यावर टीका केली की अधिकाऱ्यांवर प्रेशर राहते, अधिकारी काम करत नाहीयेत आणि सातारा जिल्ह्यात सुद्धा अशीच परिस्थिती आहे की अधिकारी दुसऱ्या कोणात ऐकत नाहीत, जे सत्यता आहेत त्यांच्याच फक्त ऐकलं जात आहे. अजितदादा विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेत्याला जे तुझे राज्यात प्रशासनात काय चाललं हे माहीत असतं आणि त्याच्या भाष्य करायची जबाबदारी असते आणि त्या दृष्टीने त्यांनी केलेली असते. मी काही कोरेगावला गेलो नाही तर शशिकांत शिंदे इथे आहेत त्यांच्याशी अन्य मी बोललो असेल पण कोरेगावच्या प्रश्नाची मी चर्चा केली नाही आणि अजितदादा भक्त आहेत आनंद आहे
चला चालतं विषयाविषयी कर्नाटकमध्ये परिस्थिती आपण जर पाहिली तर काँग्रेसला फेवरेबल आहे, पण आपण पाहतो की निवडून येणारे उमेदवार जे आहेत त्यांना पकडण्याचा गळ टाकण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या वतीने केला जातो, भाजपच्या वतीने केला जातो, आणि नंतर मिशन कमळ राबून तिकडची सत्ता उतरून लावण्याचा प्रयत्न केला जातो. अशा परिस्थितीत काँग्रेसला तुम्ही काय सल्ला देऊ शकता? भाजपचं वैशिष्ट्य याचं उदाहरण असतं कर्नाटकामध्ये, त्यांचं बहुमत नव्हतं मागच्या वेळेस, पण सत्ता आणि बाकीच्या गोष्टीच्या जवळ त्यांनी सत्ता घेतली. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं गव्हर्नमेंट होतं, त्यांनी शिंदे आणि काही सरकारांना खोदलं आणि इथं गव्हर्नमेंट केलं. मध्य प्रदेशमध्ये कमलनाथचं सरकार होतं, विजयाचे लोक खोदले आणि तिथं त्यांनी सरकार आणले. या सगळ्यांचा दृष्टिकोन हा आहे की सत्ता मिळाली नाही, लोकांनी नाकारलं तर सत्ता आणि संपत्ती याचा वापर करून लोक खोदायचे आणि संसदीय लोकशाही पद्धती उद्ध्वस्त करायची आणि सत्ता मिळायची, हे सूत्र त्यांनी स्वीकारलेले त्याचा भाग आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.